करायचं, कोणाची फाडायची आणि कोणाला वर उचलायचं हा अकोले तालुका चांगला जाणतो। आणि म्हणून या वेळेला मी जास्त बोलणार नाही। मला एकच आपल्याला विनंती करायची आहे की ज्यांनी या अकोले तालुक्याबरोबर गद्दारी केली त्याची आपल्याला फाडायची आहे। आणि म्हणून या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये लहामटेंना पाडायचं म्हणजे निवडून कोणाला आणायचं याच्यापेक्षा आम्हाला लहामटेंना पाडायचा हा निर्णय पहिला घ्यायचा आहे। आणि तो पाडायचा निर्णय घेतल्यानंतर आमचा जो हा पहाडी कळसुबाईच्या पायथ्याशी डोंगर दऱ्याखोऱ्यामध्ये जन्माला आलेला भांगरे कुटुंबातला जो बछडा आहे वाघाचा, त्या वाघाचा बछडा जो अमित भांगरे आहे त्याच्या हातामध्ये तुमची जी काही मतांची शक्ती आहे त्या मतांच्या स्वरूपामध्ये वाघनख जी आहे ती वाघनख या बछड्याच्या हातामध्ये घालायची आहे। या देशामध्ये आणि या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या राक्षसाची ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान सारख्या दुष्टाची वाघनख पोटात घालून डेडाळ काढलं, आमची वाघनख या छत्रपतीच्या हातामध्ये कळसुबाईच्या पायथ्याला जन्माला आलेल्या छत्रपतीच्या हातामध्ये ही वाघनख आम्ही देतोय मतांच्या रूपानं। अमितजी भांगरे या राज्यामध्ये मंत्रालयापासून तर खालपर्यंत जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा कोथळा तुम्ही बाहेर काढा आणि या अकोले तालुक्याची ओळख, हा अकोले तालुका वाईटाची कसा फाडणार आहे आणि चांगल्याला कसा उचलून घेणार आहे हे यावेळेला दाखवून देण्याचं काम तुम्हाला करायचंय। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।